सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। देवगड शहर समन्वय समितीच्या माध्यमातून देवगड तालुक्यातील अनेक विकास कामांना गती मिळाली आहे। पाहूयात। आपण इथे समन्वय समिती मार्फत आम्ही जी काही कामांची निवेदनं दिली होती किंवा जी कामं आमची निवेदन दिल्यानंतर झाली आहेत आणि होणार आहेत ह्याच्या नगरपंचायतमार्फत याचा आढावा घेण्यासाठी आज आपण ही पत्रकार परिषद इथे आयोजित केली आहे। याचबरोबर आपला जो काही विकास आराखडा असेल किंवा सध्या आपल्याकडे येणारे वेगवेगळे प्रकल्प ज्याची आपल्याला पूर्णपणे माहिती दिली गेली नाही आहे, शासनाकडून कुठल्याही प्रकारचं सविस्तर अशी माहिती मिळालेली नाही आहे, तर त्याविषयी आपण इथे आढावा किंवा चर्चा करणार आहोत। कारण 25 डिसेंबर 25ला आपण हे समितीची स्थापना केलेली आहे। पाणी हा गंभीर विषयातनं जी आपली पहिली सभा झाली, ज्या सभेत मेजॉरिटीने सगळ्या वॉर्डमधले संपूर्ण नगरपंचायत क्षेत्रातले जे ग्रामस्थ मतदार उभे होते, राहिल्या उपस्थित होते, त्यांच्या माध्यमातून पाणी प्रश्नावरही खऱ्या अर्थाने समिती स्थापन झालेली होती आणि त्या समितीत प्रत्येक वॉर्डमधनं प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही काही मेंबर्स घेऊन समितीची वाटचाल चालू आहे। गेली 5-6 महिने आम्ही देवगड नगरपंचायत देवगड जामसंडे नगरपंचायत ग्राह्य मानून शहराचा सर्वांगीण विकास या संदर्भात आमची ही लढाई आहे। मुळात आम्ही ह्या प्रश्नाची जी सुरुवात केली होती ती पाणी प्रश्न होता गंभीर। डिसेंबरमध्ये फार मोठ्या प्रमाणात पाण्याचा तुटवडा होता। 1-2-2, 4-4, 5-5, 6-6 दिवससुद्धा पाणी यायचं नाही। त्या उद्रेकातनं मुळात आम्ही जी समिती स्थापन केली त्या समितीने जे 9.25 करोड अंदाजे रकमेचं जे दुरुस्तीची नळ योजना होती कैभावरून देवगडपर्यंत पाणी पुरवठ्याची, त्या संदर्भात बारकाईने लक्ष देऊन एक बऱ्यापैकी काम आणि दर्जेदार काम संबंधित ठेकेदाराकडनं जे झालेलं आहे त्याच्यापर्यंत म्हणतो मी, ते करण्यात आम्ही समिती बऱ्यापैकी यशस्वी झालेल्या आहोत असं आम्ही मानतो। त्याच्यानंतर जो डिसेंबरमध्ये पाण्याचा तुटवडा होता तो त्यानंतरसुद्धा नगरपंचायत आमच्या त्या वेळोवेळच्या निवेदनामुळे किंवा वेळोवेळच्या मागणीमुळे नगरपंचायतीजवळच्या अलर्ट मोडवर येऊन संबंधित यंत्रणेने संबंधित पदाधिकाऱ्यांनी सभापतीने त्याची गांभीर्याने दखल घेऊन माझ्या माहितीप्रमाणे आता जानेवारीपासून बऱ्यापैकी पाणी आपल्याला नळधारकांना मिळतं असं एक आम्हाला वाटतं। पण हा प्रश्न इथेच संपत नाही। इथे वारंवार दैभाव ह्याच्यावरती पाण्याचा तुटवडा दरवर्षी कायम भेडसावत आहे आणि तो कायम तसाच राहणार आहे। त्याच्यासाठी आम्ही देवगड जामसंडे शहर विकास समन्वय समितीच्या माध्यमातून कोर्ले सातंडी जे धरण आहे त्या धरणावर उदंड पाणी आहे आणि त्या पाण्याचा साठ्याचा पुरवठा जर आपला देवगड जामसंडे नगरपंचायतीसाठी जर उपलब्ध झाला तर हा प्रश्न कायमस्वरूपी अस्तित्वात येईल असं आमच्या समितीचं एक मत आहे। त्या अनुषंगाने आम्ही कोर्ले सातंडी जी योजना आहे त्यासाठी आम्ही वेळोवेळी नगरपंचायत आपले पालकमंत्री यांना वेळोवेळी कलेक्टर मॅडम किंवा संबंधित जी पाण्याची संबंधित खाती आहेत ओरसपासून त्या सगळ्यांना वारंवार निवेदन देऊन ही जास्तीत जास्त लवकर कशी त्याची सुरुवात होईल ह्या संबंधात आमचा पाठपुरावा चालू आहे आणि तो चालू होईपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा कायम चालूच ठेवणार आहोत। त्याच्यानंतर समितीने हे पाण्याचा विषय झाला त्याच्यानंतर काही महिने वर्षभर जवळजवळ आपल्याकडे कायमस्वरूपी मुख्याधिकारीच नाही होता। मुख्याधिकारी CEO नसल्यामुळे आपल्या सगळ्याच कामांची अडचण निर्माण झाली होती। समितीने दुसरा ज्वलंत प्रश्न तो घेतला आणि त्याची वारंवार आम्ही मागणी केली, पालकमंत्र्यांकडे मागणी केली, संबंधित विभागांकडे मागणी केली
आणि त्या मागणीची पूर्तता लवकरच होईल ह्या बाबतीत आम्ही आशावादी आहोत आणि कायमस्वरूपी देवगड जामसंडे नगरपंचायतीला स्वरूपी मुख्याधिकारी मिळेल ह्याची आम्हाला आशा आहे. त्याच्यानंतर गंभीर प्रश्न निर्माण जो झालेला होता तो कुत्र्यांचा, आपण ऐकतोय त्याच्या तोंडात कुत्रे आणि गुरांचा जो मोकाट गुरं फिरणारे यांचा जो संबंधित प्रश्न होता, तर कुत्र्यांच्या निर्बीजीकरणासाठी आणि अँटी रेबीज मोहिमेबाबत त्यावेळी तो फार तीव्र प्रश्न होता. 12 फेब्रुवारी 2026 रोजी आम्ही संबंधित सर्व विभागांना निवेदनं दिली, अर्ज दिली आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून नागपूरवरून एक टीम आली आणि त्या टीमने 80 कुत्र्यांचं लसीकरण केलं. त्याच्यानंतर दुसरा जो टप्पा होता त्याच्यासाठी आम्ही नगरपंचायतीजवळ आग्रही मागणी केली की कायमस्वरूपी असं तुम्ही एक मागणी करा की कुत्र्यांचा हा जो अवघड प्रश्न आहे, गुरांचा जो अवघड प्रश्न आहे, तो कायमस्वरूपी निकालात कसा येईल आणि हा जीवितहानी होणारा प्रश्न आहे, ॲक्सिडेंट म्हणा किंवा सगळ्या गोष्टी, त्यासाठी आम्ही वारंवार त्यांच्याशी संबंध ठेवून आहोत. नगरपंचायतीने त्याच्यासाठी खास निधी उपलब्ध करावा, निधीची मागणी करावी आणि निर्बीजीकरण कुत्र्यांचा विषय असेल, कोंडवाड्या गुरांचा प्रश्न असेल, तो कायमस्वरूपी निकालात कसा जाईल या संबंधात आम्ही नगर पंचायत आणि पालकमंत्र्यांशी पाठपुरावा करत आहोत. हां, त्याच्यानंतर काही ज्या आम्ही मागणी केलेल्या होत्या, जी अर्धवट कामं 2-2 अडीच वर्ष होती, त्याचा आम्ही समितीने सखोल अभ्यास करून तिथे प्रत्यक्ष भेटी देऊन त्या साईटवरती ती कामं कशी पूर्णत्वास जातील ह्या अनुषंगाने आम्ही जोरदार प्रयत्न केले. त्यातली काही माझ्या माहितीप्रमाणे वार्ड क्रमांक 16 साधारण गेली 1.5-2 वर्ष अपूर्ण असलेला तोंडवळकर घर यांच्या घराखालचा जो रस्ता खोदाई करून संबंधित कॉन्ट्रॅक्टरने, आम्ही कॉन्ट्रॅक्टरला जबाबदार नाही धरणार, आमच्या दृष्टीने जबाबदार नगरपंचायत, तो त्यांचा कॉन्ट्रॅक्टर आहे, आमचा नव्हे. तर नगरपंचायतीजवळ आम्ही त्याची मागणी करून समितीने प्रत्यक्ष 2 वेळा तिथे भेट घेऊन आउट ऑफ वे कॉन्ट्रॅक्टरला भेटून चांगल्या पद्धतीने त्याला सांगून ते काम चांगलं, म्हणजे आम्हाला त्याचा चांगला इफेक्ट मिळाला. साधारण 2 महिन्यात ते काम 2 वर्ष रखडलेलं काम, जिथून लोक 1 फुटाच्या वाटेवरून कसरत करत होते, 9 फूट रस्ता खोदलेला होता, 10 फूट खोदाई व उंची, अशा पद्धतीने ते आम्ही समितीच्या माध्यमातून कॉन्ट्रॅक्टरला नगरपंचायतीला पूर्ण करायला लावलं. त्याच्यानंतर भटवाडी तारामुंबरी खारल्याण बंधाऱ्याचा जो विषय आहे तिथे पण काम थांबलेलं होतं, नवीन काम थोडंसं ते अडचणीचं असल्यामुळे समितीने प्रत्यक्ष तिथे पण भेट देऊन ते पण काम आज पूर्णत्वास गेलेलं आहे. 16 नंबरमधली राम मंदिर जवळचं असू दे, भटवाडी स्मशानभूमीचं काम असू दे, ती काही थोडीफार आहेत अर्धवट स्थितीत. आपण ज्या पद्धतीने म्हणताय की नगरसेवकांचे प्रश्न होत नाहीत आणि समन्वय समितीचे प्रश्न मार्गी लागतात, असं काही नाही आहे. विषय असा आहे की वॉर्ड नंबर 4मध्ये जी नगरसेविका आहे ती निवडून आल्यानंतर मुंबईलाच जाऊन राहिलेली आहे. तिथल्या लोकांना न्याय कोण देणार, तिथले प्रश्न कोण मांडणार? हा जेव्हा प्रत्येक ठिकाणचा प्रश्न निर्माण झाला तेव्हा समन्वय समिती निर्माण झाली. आम्ही नगरसेवकांवर आरोप करत नाही किंवा नगरसेवक चुकीचं वागतायत असा आमचा अजिबात मुद्दा नाही, किंवा नगरसेवकांची कामं होतात की नाही हेही आम्हाला माहीत नाही. परंतु काही नगरसेवक असे आहेत, काही प्रभागामधले वॉर्ड नंबर 14मध्ये सुद्धा नगरसेविका निवडून आली, तीही उठून मुंबईला आहे. वॉर्ड नंबर 14मध्ये कोण वालीवारस आहे, असे जे ठिकाणं आहेत तिथली आपण आधी घेतली कामं. त्याचबरोबर जेव्हा आपण तिथली कामं हाताळताना काही ठिकाणी नगरसेवक आहेत पण कदाचित ते तेवढे ॲक्टिव्ह नसावे, म्हणून असेल. समन्वय समिती काय करते, समन्वय समितीला ग्रामस्थ एखादा विषय सांगतात आणि मग समन्वय समिती तिथे जाऊन त्याचा पाठपुरावा करते. ते प्रश्न व्यवस्थित आहेत की नाही त्याची पाहणी करतो. त्याचा आपण मग ते जेन्युइन प्रश्न आहेत, लोकांना उपयोगाचे आहेत, लोकांना त्यामुळे खूप त्रास होतो आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करून मग एक निवेदन तयार करतो. जे निवेदन आपण COना, मुख्याधिकाऱ्यांना आणि पालकमंत्र्यांना आपण ते पाठवून देतो आहे.
की बाबा अशा अशा गोष्टींमुळे किरकोळ गोष्टी आहेत पण त्यांना नाहक स्थानिक लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. तर ज्यामुळे आपण त्यांना पाठपुरावा करतो, म्हणजे फक्त निवेदन दिलं आणि शांत बसलं असं आमची भूमिका नाही. ते निवेदन दिल्यानंतर आम्ही 2 दिवसांनी 4 दिवसांनी CO मॅडम असतील, पालकमंत्री असतील, संबंधित त्या खात्यातले कोणी कर्मचारी असतील ह्यांच्याशी सतत आम्ही संपर्क ठेवून त्याचा पाठपुरावा करून ते आम्ही मान्य करून घेतो. आता ह्या तरी आमचा काही कोणताही विचार नाही आहे. सध्या आमचा फक्त फोकस आहे शहराचा विकास. कुठल्याही माध्यमातून कोणाच्याही ह्याने आपण शहराचा विकास करून घेणे हे आमचं एकमेव उद्दिष्ट आहे. त्यामुळे कणकवलीमध्ये काय पॅटर्न झाला किंवा आणखी कुठे काय ह्याच्याशी समन्वय समितीने कुठल्याही प्रकारे विचार केलेला नाही आणि सध्या आमचा कुठल्याही प्रकारे त्या पद्धतीचा विचारही नाही. ज्याप्रमाणे खवळे सरांनी सांगितलेली आहेत त्यामध्ये काही कामं अशी आणि आहेत. वॉर्ड नंबर 7मध्ये जे गार्डन आहे ते गार्डन होऊन वापरायला लागूनसुद्धा 2 वर्ष झाली, अद्यापही तिथे लाईट नव्हता. तर तो लाईट आपण मागच्या महिन्यात तातडीने सुरू करायला सांगून नगरपंचायतीकडून तो लाईट सुरू करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर वॉर्ड नंबर 17मध्ये जो खारलँड बंधारा ज्याचं काम अर्धवट स्थितीत होतं, कॉन्ट्रॅक्टर तो टाकून पळून गेला होता. आपण नगरपंचायतीकडे त्याचं निवेदन दिलं, पालकमंत्र्यांना स्वतः जाऊन समिती भेटली आणि समितीने त्या जो ब्रिज आहे त्याचं महत्त्व पटवून दिलं आणि पालकमंत्र्यांनी मग ताबडतोब त्या कॉन्ट्रॅक्टरला हजर करून तो बंधारा पूर्ण करण्यास सांगितला. त्यामुळे ते समितीमार्फत काम आपलं पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर वॉर्ड नंबर 11मध्ये जी संरक्षक भिंत आहे जी आपल्या समुद्राच्या किनाऱ्याला लागून आहे, ज्याच्यामुळे पावसाळ्यात भरतीचं पाणी पूर्ण रोडवर येत होतं आणि काही घरांमध्ये जात होतं. तर त्यासाठी आपण एक संरक्षक भिंत अर्धवट स्थितीत होती ती पूर्ण करण्यासाठी आपण जोर दिला होता आणि ती पतन विभागाला आपण संपर्क साधला होता. त्याच्यानंतर पालकमंत्र्यांना आपण संपर्क साधला आणि पालकमंत्र्यांच्या सहकार्याने माध्यमातून आपण त्या भिंतीचं काम पूर्ण करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर भास्कर बोगटे मार्गावर जो रस्ता 7-8 महिने तसाच खडी टाकून पडलेला होता, लोकांना जाण्या येण्यासाठी खूप गैरसोय होत होती. तो रस्ता आपण नगरपंचायतीकडे निवेदन देऊन त्याच्यावर फोकस करून तो रस्ता आपण तातडीने पूर्ण करून पूर्णत्वास नेलेला आहे. त्याच्यानंतर वॉर्ड नंबर 4मध्ये मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा प्रश्न भेडसावत होता. तिथे आपलं देवगड जमसंडेचं ग्रामदेवता दिर्बादेवी तिथे आहे. तो परिसर अतिशय कचऱ्याने असा व्याप्त होता आणि दुर्गंधी अवस्थेत होता. तिथे आपल्याला त्या स्थानिक ग्रामस्थाने आपल्याला बोलावणं केलं की बाबा असं आमच्या इथे वेगवेगळे प्रश्न आहेत. आमचं नगरसेवक किंवा नगरसेविका जी आहे ती तिथे उपस्थित नाही आहे, तरी आम्हाला कोणी माली वारस नाही. तर आपण समन्वय समितीने लक्ष देऊन आमचे काही प्रश्न मार्गी लावावे. तर त्यामध्ये प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न होता, कचऱ्याचा प्रश्न होता. तर तो प्रश्न आपण हाताळला. त्याच्यामध्ये कचऱ्याचं व्यवस्थित तिथे विल्हेवाट लावली गेली किंवा आत्ता त्याचं व्यवस्थित नियोजन केलं जाते. त्याच्यानंतर ज्या काही बोरिंग होत्या त्या बोरिंग जी जवळपास 1995 पासूनची एक बोरिंग होती जी तिथल्या 60-70 घरांना पाणी त्या बोरिंगमार्फत सप्लाय केलं जात होतं. त्याचा रिफ्रेश करायची होती ती एक त्यांची मागणी होती. ती रिफ्रेश करून आपण घेतली. त्याच्यानंतर आपण एक नवीन बोरवेलची मागणी तिथे केली. तसेच तिथून जे पाणी सोडण्यासाठी मेस्त्री मॅडम म्हणून एक आहेत, त्या तिथे पाणी सोडण्याचं काम करतात, त्यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. त्यांचं सुमारे 7-8 महिन्याचा पगार रखडलेला होता, तो आपण लक्ष घालून त्यांचा पगार काढून दिलेला आहे. शिवाय त्यांना वाढीव पगारासाठी आपण नगरपंचायतीला निवेदन देऊन वाढीव पगाराची त्यांची मागणी केलेली आहे. आज त्यांना 20 रुपये रोज आहे.
ह्या प्रकारे आपली ही पूर्ण झालेली कामे आहेत. त्याचबरोबर आत्ता आपण जी नवीन कामं हातात घेतलेली आहेत आणि जी आपली कामं CO मॅडमने किंवा पालकमंत्र्यांनी मंजूर केलेली आहेत, जी लोकांना अत्यावश्यक अशी असणारी कामं आपल्याला नगरपंचायतीकडून मंजूर झालेली आहेत, ज्यामध्ये किल्ल्यात प्रामुख्याने किल्ल्यामध्ये खंदक गार्डन आहे जे आपल्याला मंजूर झालेलं आहे. त्याच्यानंतर गणपती साना म्हणून त्यांची मागणी होती, गणपती विसर्जन करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म असावा, कारण किल्ल्यामध्ये सुमारे 101 गणपती विसर्जन ज्या ठिकाणी होतं तिथे खूप खड्डा किंवा दगड अशा परिस्थितीत ते तिथे तो किनारा आहे, तर तिथे एक प्लॅटफॉर्म हवा अशी त्यांची मागणी होती. ती आपण केली आहे, ती आपली मंजूर झाली आहे. ती आता त्याचं तातडीने काम चालू होणार आहे. त्याच्यानंतर मारुती मंदिराच्या परिसराचं आपण सुशोभीकरणाची एक मागणी केलेली आहे. त्याच्याचबरोबर मारुती मंदिर जवळ असणारी मोरी, ज्याचं खाडीतून रिटर्न पाणी असं रिव्हर्स पाणी येऊन मंदिर परिसरात ते पाणी पसरलं जातं, तर वरून येणारा व्हाळ व्यवस्थित मोठा बांधून मोठी मोरी घालून ते काम करावं, जेणेकरून खाडीतून रिटर्न पाणी येऊन मंदिर परिसरात पसरणार नाही व दुर्गंधी होणार नाही. तर तेही काम आपलं मंजूर झालेलं आहे. ते जवळपास 20 वर्ष काम रेखाटलेलं होतं, तर ते आपल्या माध्यमातून आता पूर्णत्वास जाणार आहे. त्याच्यानंतर किल्ल्यामध्ये 2 वर्षापूर्वी खंदक गार्डनसाठी मागणी केलेली होती आणि त्याची एक क्लिप बनवलेली होती जी अतिशय छान आहे. तो प्रोजेक्ट झाल्यानंतर आपल्याला मोठ्या प्रमाणात पर्यटनासाठी वाव मिळणार आहे किंवा आपल्या देवगडसाठी एक छानपैकी एक मोठं पर्यटन स्थळ म्हणून उपलब्ध होणार आहे. तर एक खंदक गार्डन जे आहे ती आपण मागणी केली आणि त्याचंही मंजूर झाली आहे आणि त्याचा निधीही आपल्याला सँक्शन झालेला आहे. तर ते खंदक गार्डन आपलं किल्ल्यामध्ये होतं आहे. त्याच्याबरोबर वॉर्ड नंबर 12मध्ये जो आपला बाजारपेठेत जाणारा रस्ता आहे, नलावड्यांची जे प्रमोद नलावडे ते खाली मुणगेकरांपर्यंत जो उतार आहे, तो रस्ता अतिशय दुरावस्थेत आहे. त्याची एक आपण तातडीने मागणी केलेली आहे. नगरसेवकांना निधी देऊन तो तातडीने पाऊस संपल्यानंतर आपण तो रस्ता करून घेतोय आणि त्याचा रस्त्याबरोबरच त्याचे गटारंसुद्धा दुतर्फी केली जाणार आहेत. तर अशी आपण घेतलेली जी वेगवेगळी कामं आहेत, त्याचबरोबर आता आपण प्रत्येक वॉर्डमधून 1-1, 2-2 अशी कामं घेतलेली आहेत. आनंदवाडीमधून आपण काय घेतलं होतं की स्मशानभूमीचं जे काम होतं ते काम जवळपास 2 वर्ष जवळपास सुमारे 3 वर्ष रखडलेलं होतं. आता त्याची अतिशय दयनीय अवस्था होती. वर पत्रेसुद्धा नाही आहेत, फक्त खांब आहेत. पाऊस खूप आहे, तर ते एक आपण तिथे आपण गेलो, समितीने व्हिजिट दिली, त्याचे निवेदन केलं, पंचायतीच्या आणि पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आणून ते एक आपण काम तातडीने करण्यासाठी मागणी केलेली आहे आणि त्याचंही मंजूर होऊन त्याचा आता इस्टिमेट निघून त्याची लवकरात लवकर त्याचा निधी होऊन काम चालू होणार आहे. त्याचबरोबर विठ्ठलवाडी ते मुणगेकर नगरी, विठ्ठल मंदिर ते मुणगेकर नगरी असा जो रस्ता आहे, जो रस्ता 2 वर्ष सुमारे 5 वर्षापूर्वी अर्धा झालेला होता, परंतु त्याच्यावर पुढे निधी मिळाला नाही किंवा काही टेक्निकल अडचणींमुळे जो रस्ता रखडला होता, तो रस्ता आत्ता आपण मंजूर करून तोही आपण पूर्णत्वास नेत आहोत. त्याच्यानंतर आपण आनंदवाडीकडे जाताना जो उतार आहे टर्न, त्या टर्नला एकदम शार्प उतार आहे, तिथे आपण रेलिंगची एक मागणी केलेली आहे, जेणेकरून भविष्यात कुठलाही अनर्थ घडू नये यासाठी आपण तिथे रेलिंगची मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर आनंदवाडीमध्ये मारुती मंदिर आहे, त्या मारुती मंदिरच्या मध्यावर बरोबर एक लाईटचा पोल आहे, जो माझ्या मते हायटेन्शन असावा. तर तो एक धोकादायक आहे, कारण
जेव्हा तिथे धार्मिक कार्यक्रम असतात तेव्हा मोठ्या प्रमाणात लोक तिथे जमा होत असतात आणि त्यांना ते धोकादायक आहे म्हणून तो एक शिफ्टिंगसाठी आपण तातडीने प्रस्ताव MACBला दिलेला आहे आणि त्यांनीही तो तातडीने आम्ही त्याची जागा शिफ्ट करून एक साईडला करून घेतो म्हणून त्याने आम्हाला आश्वासन देऊन ते काम करून देतो असं सांगितलेलं आहे. त्याच नंबरमध्ये वॉर्ड नंबर 12मध्ये जी मोरी आहे ती मुणगेकर नगर शिवनगर नेनेनगर शिवनगर नेनेनगर इथे ती मोरी बांधून 1.5 वर्ष झाली ना. वर्षभरातच ती मोरी पूर्णपणे पडली म्हणजे इतकं दर्जाहीन काम झालेलं होतं. तिथेही समितीने जाऊन त्याचा पाठपुरावा करून तातडीने ती मोरी बांधण्यासाठी त्याचं कोटेशन निघावं त्याप्रमाणे नगरपंचायतीला किंवा पालकमंत्र्यांना संबंधित खात्याला पत्रव्यवहार करून त्याचा एक आपल्याला आता कोटेशन निघालेलं आहे किंवा त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे आणि ते आता लवकरच आपलं काम पूर्णत्वास जाणार आहे. त्याचबरोबर वॉर्ड नंबर 2मध्ये तलाठी कार्यालयाच्या इथे एक ब्रिज आहे झालेला जो दिर्वादेवीकडे जाणारा कनेक्टेड आहे. त्या ब्रिजवर कुठल्याही प्रकारचं रेलिंग नाही किंवा कठडा नाही. अतिशय डेंजर अवस्थेत आहे. जवळच घरं आहेत, लहान मुलं खेळत असतात. त्यामुळे आपण तिथे तातडीने रेलिंग किंवा कठड्याची मागणी केलेली आहे. तरी ती सुद्धा आपली कठडा करण्याची मागणी मंजूर झालेली आहे. त्याच्यानंतर वॉर्ड नंबर 2मध्ये जे ॲनिमल पार्क झालेलं आहे होऊन 1.5 वर्ष मला वाटते 1.5 वर्ष होऊन 2 वर्ष झालेली आहेत, पूर्ण झालेलं आहे. अजून त्याचं लोकार्पण केलेलं नाही. ते का केलं नाही हे आम्हाला माहीत नाही. तरीसुद्धा आम्ही तिथे जाऊन समितीने ते पूर्ण पाहणी केली. ते पूर्ण 100% त्याचं काम झालेलं आहे. तर ते आम्ही मागणी केली नगरपंचायतीकडे की तिथे लाईट, वॉशरूम आणि समोर त्याच्या पार्किंगसाठी एक प्लॅटफॉर्म तयार करून ते तातडीने त्याचं लोकार्पण व्हावं जेणेकरून लोकांना येणाऱ्या पर्यटकांना एक नवीन पिकनिक स्पॉट म्हणून देवगडमध्ये होईल. त्याच्यानंतर वॉर्ड नंबर 2मध्ये जो आझादनगर ते दिर्वादेवीकडे जाणारा एक रस्ता आहे शॉर्टकट जो मला वाटते कॅप्टन जगताप यांचा टर्न आहे तिथून जो जाणारा रस्ता आहे जो कच्चा आहे तो अतिशय आपल्याला फायदेशीर आहे. कारण त्या रस्त्याचं डांबरीकरण झालं तर नांदगावकडे जे जाणारं ट्रॅफिक आहे ते परस्पर तिथून जाऊ शकतं. त्यांना इकडे बाजारपेठेत येण्याची गरज नाही. बाजारपेठेत येऊन ज्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक निर्माण होतं तो जो आझादनगर ते दिर्वादेवीकडे जाणारा रस्ता आहे ह्या रस्त्याची आपण एक प्रामुख्याने मागणी केलेली आहे की जेणेकरून जामसंडेमधल्या बाजारपेठेवर येणाऱ्या ट्रॅफिकचा लोड कमी होईल आणि ज्यांना नांदगावकडे जायचं आहे मग ते पर्यटक असतील किंवा स्थानिक आपले जिल्ह्यातले लोक असतील ते परस्पर नांदगावच्या दिशेने जाऊ शकतात ITIकडे पाहण्याकडे. ही एक आपण मागणी केलेली आहे. अशा प्रकारे आपण त्याच्यानंतर हॉस्पिटलमध्ये आपण एक निवेदन असं दिलेलं आहे की हॉस्पिटलमध्ये आता आपलं सुसज्जचं हॉस्पिटल तयार होतं आहे पण नुसतं हॉस्पिटल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असून काही उपयोग नाही. त्या मशिनरी चालवण्यासाठी किंवा ते मोठं असणारं हॉस्पिटल उपयोगात येण्यासाठी तिथे पुरेसा स्टाफ, आवश्यक यंत्रसामग्री किंवा मशिनरीज ह्यासुद्धा आम्हाला मिळाव्यात जेणेकरून देवगडमधले असेल किंवा पूर्ण देवगड तालुक्यातले जे काही पेशंट्स आहेत त्यांना त्याचा चांगल्या प्रकारे उपभोग घेतावा, लाभ व्हावा यासाठी सुसज्ज यंत्रणा तसेच क्वालिफाईड डॉक्टर, नर्स असा स्टाफ ह्याची आपण मागणी केलेली आहे. अशा प्रकारे समितीच्या माध्यमातून आपण प्रत्येक ठिकाणी बारीक सारीक गोष्टींचा अभ्यास करून किंवा तिथे आपण जाऊन बारीक सारीक गोष्टींचं निरीक्षण करून
आपण त्या यंत्रणेला त्या खात्यांना निवेदनं दिलेली आहेत. फक्त निवेदनं देऊन आपण गप्प बसत नाही, तर आपण त्याचा पाठपुरावा करतो आणि त्यातून आपण ती कामं करून घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो. आता त्याचबरोबर आपण जी दहीभाव नळ योजना आहे त्याच्यावर फिल्ट्रेशन प्लॅन्ट नव्हता. समितीने दहीभाव नळ योजनेवर जाऊन व्हिजिट केली, तिथे पाण्याची परिस्थिती पाहणी केली. प्रत्यक्षात तिथे जेव्हा गाळ काढण्याचं काम सुरू होतं, गाळ खरोखर काढला आहे का, किती काढला गेला आहे ह्याची पाहणी केली. पाणी जे सप्लाय होतं ते चांगल्या पद्धतीचं आहे का, किंवा तिथे आणि काय आवश्यकता आहे ह्याची पाहणी केली. समितीच्या असं लक्षात आलं की तिथे फिल्टरची आवश्यकता आहे. त्याबरोबर आम्ही नगरपंचायतीला आणि पालकमंत्र्यांकडे मागणी केली आहे की त्या दहीभाव नळ योजनेवर ताबडतोब तातडीने फिल्ट्रेशन प्लांट बसावा आणि आपल्या ग्रामस्थांना शुद्ध असं दर्जेदार पाणी मिळावं. तर ही आपण सगळ्या समितीमार्फत केलेल्या कामांची मागणी आहे. कारण आराखडा जो आहे आपला आता होऊ घातलेला आहे त्या संदर्भात साधारण 1200-1300 हरकती आलेल्या आहेत असं आम्हाला संबंधित आपल्या नगरपंचायतीकडनं समजलेलं आहे. तर त्या हरकतींचा योग्य विचार करून आणि हरकतदारांना योग्य तो न्याय देऊन संबंधित नगरपंचायतीने, संबंधित यंत्रणेने आणि पालकमंत्र्यांनीसुद्धा त्याचा गांभीर्याने त्या हरकतींचा विचार करून जे काही बदल त्याच्यात आवश्यक असतील, ज्या हरकतीदारांच्या मागण्या असतील, मग तो ग्रीन झोन असेल, अदर्स काही गोष्टी असतील, त्या सगळ्या बाबतीत गांभीर्याने विचार करून त्यांच्याही सर्वसामान्य शेतकरी असतील, मच्छीमार असतील, बागायतदार असतील, त्या सर्वांचा गांभीर्याने विचार करून संबंधित नगरपंचायतीने, माननीय पालकमंत्र्याने, संबंधित नगरविकास खात्याने याचा गांभीर्याने विचार करून त्या DP प्लॅन योग्य तो सर्वमान्य होईल अशा पद्धतीनेच तो सँक्शन व्हावा अशी आम्ही देवगड जामसंगी नगरविकास आघाडी समन्वय समितीमार्फत आम्ही ती मागणी करत आहोत. जेणेकरून त्यात कोणीही आजचे शेतकरी असतील, आंबा बागायतदार असतील, ते कुठल्याही परिस्थितीत विस्थापित होता कामा नये. त्यांचं आहे ते त्यांना मिळालं पाहिजे. घर बांधणी असेल, जर काही औद्योगिक गोष्टी करत असतील, व्यवसायासाठी गोष्टी करत असतील, तर त्याचा पण त्या DP प्लॅनमध्ये विचार होणं गरजेचं आहे. जर ते ग्रीन झोनमध्ये गेलं तर अशा गोष्टी होणं मुश्किल आहे. आमचं स्थानिक भूमिपत्र, स्थानिक शेतकरी हे अडचणीत येणार आहे. पर्यटन आपण ज्यावेळी म्हणतो, आमचं सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन, तर पर्यटनाच्या आड येणारी ग्रीन झोन आहे. ग्रीन झोन असलाच पाहिजे, त्याच्यात काही प्रश्नच नाही. पण ज्यांच्या हरकती असतील त्याचा गांभीर्याने विचार करून त्याप्रमाणे DP प्लॅनात बदल व्हावा अशी आमची समितीच्या वतीने मागणी आहे.